मी बनवणार आता 2 पुऱ्या, शेवटच्या 2 पुऱ्या. शेवट आपण शिकलो ना, शिकलो. पण उद्याच पुरीचा बिझनेस टाकतो, पुरी बटाट्याची भाजी. मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे गणेश या चॅनलवर. आणि आज कमी आवाजात म्हणजे आज ऑफिसला जायचंय, सुट्टी नाही ना. गरम गरम मस्त आहे आज पण नाश्त्याला पुरणपोळी. पुरणपोळी नाश्ता करूया आणि ऑफिस झाला. बर, कालचा ब्लॉग नंतर बघितला तर जाऊन बघा. आलेला आहे नवीन गाडी, पालखी सोहळा. आणि आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन पण आहे. तर स्वामी समर्थांच्या प्रगट दिनाच्या खूप शुभेच्छा. नंतर मूड नसताना पण ऑफिसला आलेलो आहे आम्ही. आपण आला, मला इग्नोर करतोय आज. मी त्याला बोलतोय तर मला इग्नोर करतोय, असं दाखवतोय की आज त्याला भरपूर काम आहे. कारण की आपल्या परवाच्या ब्लॉग मध्ये तो बोलतो मला काही काम नाही. त्याला फॅन नाही दिला म्हणून नाराज झालाय. फॅन नाही दिला म्हणून नाराज झालाय. बघा बघा कसा रागाने बघते रामा, कारण भाई बोलते सबको खोलते. काय बोलतो रमाकांत, कसा आहेस? कसा आहेस? मजा नाही ले रहा, कसा आहेस? मग आज काम करायचा मूड आहे का? काम करने का मूड है? थोड़ा बहुत है. काल सुट्टी हो गया. काल सुट्टी झाली आपल्या गुढीपाडव्याची. तर उद्या पण इथची सुट्टी आहे. उद्या 2 दिवस सुट्टी आहे. हाँ हाँ, बस वीडियो बनाते रहो, मजा लेते रहो मेरा. भूल गया चश्मा लाना चाहिए था. का विसरलास का? क्यों? वीडियो बनाने के लिए चश्मा चाहिए था. मैं अपन डांस करेंगे एक दिन. क्या बोलता? डांस करेंगे. अरे नाचव ना, तुला नाचवणार मी, टेन्शन नको घेऊ बाबा. त्याला नाचू एकदा आपण, घेऊन जाऊ कोकणात 100%. काय बोलतो? हा, देखते. तर चला आता थोडं काम करूया. सकाळ सकाळ काम आहे. हा चष्मा लेके आना भाई. सकाळ सकाळ काम आहेत, काम करूया. आणखी उद्या परत सुट्टी आपल्याला. भेटू काय आता, काम आहे तर काय. मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय घरी आणि इकडे मस्तपैकी चालत पोऱ्याला ऋतू. आणि आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे, तर आज पण गोडच आहे, नो नॉनव्हेज. तर मस्तपैकी पुऱ्या होत आहेत, कारण की आम्रखंड आहे. आम्रखंड आज आम्रखंड आणि पुऱ्या मस्त. इकडे लागते, इकडे तळते. आणि मम्मी, शिव, भाऊजी, ताई गेलेत स्वामी समर्थांच्या मठामध्ये. महाप्रसाद आहे तिकडे आणि आम्ही इकडे घरी. तर चाललेलं आहे. मी थोडा लेट आलो ऑफिसवरून. आणि इकडे पुऱ्या बघा, पुऱ्या चाललेल्या आहे. एकदम वरती रेट आल्या, काय कलर आले वा. फुलल्यात बघ असल्या भारी. अयो काय टेक्निक आहे सोडायची वा. मस्त कलर आहे. लाटायचे, लाटो लाटो. एक नंबर. पोहते पोहते पुरी. शेप शेप शेप. इकडे अजून एवढे थोडे बाकी आहेत. वा. मस्त आता पुऱ्या आणि आम्रखंड. काल होते आपल्याकडे पुरणपोळ्या, आज आहेत पुऱ्या आणि आम्रखंड. तर उद्या रेडी. मग जेवूया. पुढे एक सिरीज येते, 2 दिवस सुट्टी आपल्याला. तर बघूया सुट्टीमध्ये काय शूट वगैरे करायचंय. तर बघू, भेटू नंतर. काय ग, कधी होणार पुऱ्या? हा, तुम्ही मदत केल्यावर. ए बाय, काय डायलॉग मारलाय. मी कधी लाटलं नाही आणि मला म्हणजे आकार काय बोल माहितीये का तो, पुऱ्याचा पुरा होऊन जाईल. मस्त आले, मस्त आले. ते बोलत मस्त आहे यार. ही तुम्ही आली म्हणून फुगली. हा, मी आलो मग फुगली नाही म्हणते. हा, एकदम अंतरून घालतो त्याला तेला बसवते. तर चला इकडे पुऱ्या बनवू दे. आपल्याला लिहायची एक स्टोरी, लिहायची स्क्रिप्ट लिहायची, ते आपण लिहूया.
मी बनवणार आता 2 पुऱ्या. शेवटच्या 2 पुऱ्या बनवणार आहे मी. हा थांबा थांबा काही थांबा, दाखवणार आहे मी. काळोखात आलं ना, काळा दिसतोय. तर तुला मी शिकवत आता पुऱ्या कशा काय. बघा या 2 शेवटच्या मला बायकोनी ठेवल्याच, विश्वास नाही म्हणून. म्हणजे त्या कशा पण झाल्या तरी तूच खा बरोबर. तर आता मी लाटणार आहे मी. हा काय घ्यायचं पहिलं? पेढा नाही यार, पुरी बनवायची. चालू आहे ना कॅमेरा? आणि हे असं लाटणं घ्यायचं. लाटो बाई लाटो. टेण्याव डुमडुम टेण्याव. हे मी पहिल्यांदा लाटते बाई. गोल झाली तर तू खा. हा काय? मीच काय खाऊ? त्यांनी बनवली. खाईल. कशी बनवलेली पुरी? लाटणं माझी फिरत. बाई कधी बनवलं नाही ना. खिचडी भात येतो आपल्याला, भजी येतात. मी कधी लाटू नाही केले. झाली बस झाली. बस ना, बस. हा आता तीच टाक तेलात. बघू बघते का. ए भाई गणपती बाप्पा मोरया. ए भाई थांब थांब. अंग उडवते काय तेल? नाही नक्की येडी आहे का मी? फुगली बाय, फुगली दाखव. फुगली फोटो कर. बाई फुगली बघ कतली जबरदस्त. लाटू नाही लाट. बाई केलं पाहिजे होतं मी. हे बाई झुबाला झुझू रे झू. खतरनाक रे भाई. बघा आलं आपल्याला, बघितलं का? अशा लाटायचं. ए भाई एका साईडला पीठ जाड आणि एका साईडला पातळ का होतं? तू तसं लाटतोयस, तू मध्येच देतोय जोर. भाई समजून घ्या रे, नया आहे कोण? मी. पोलपट तुझ्यासाठी नवीन आहे. सगळ्यात नवीन. लाटण्याने पोळपट. बस बस. बघा मी बनवलेली पुरी कुठे गेली रे? ही आहे ना, हे बघा गाईच. हे बघा गाईच गरम आहे गाईच. चटका लागला. टाकू ही? अंगावर टाकशील ना माझ्या? भीती वाटते मला ती. थांब. मी करणार उगू दे तिला. त्याच कसं वेळ आलं मग काय घेतलेलं बरं. त्याच्यावर पाणी मार. पाणी का तेल? तेच मार बघू येते का तुला. पलटी कर बघू. आपण शिकलो आपण. उद्याच पुरीचा बिझनेस टाकतो. पुरी बटाट्याची भाजी. एक नंबर. ही जरा फुगली कमी आपल्या, ऍडजस्ट पातळ लाटली. जरा ही जराशी पातळ लाटलं हे होते का, फुगत नाही. थोडीशी डाळ. टेक्नॉलॉजी आहे भाई, टेक्नॉलॉजी. फायनली आपण पुऱ्या बनवल्यात एवढ्या सगळ्या. बघा खूप मेहनत लागली, घाम खूप गेलेला आहे. तर चला आता आपण हिला बनवू द्या, आपण थोडेस बाहेर जाऊ. ओके. फोन आलाय भाई, फोन आलाय. तर मित्रांनो गाईच, 12 वाजता ब्लॉगची काय बोलायचं. या कलिंगड खाल्या. तर अरे काय गोड आहे मम्मी ना, सुपर आहे कलिंगड. तर कलिंगड खाऊया, एंड करूया, उद्या भेटूया. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री. टाईम जास्त नाही घेतला आज, ब्लॉग एडिट करून झोपायचं आहे. झोप आले जाम. बाय बाय.